दरम्यान नवी मुंबई विमानतळाची दृश्य समोर आलेली आहे। झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी नवी मुंबई विमानतळाचा हा फर्स्ट लुक आम्ही दाखवतोय, ज्यामध्ये विमानतळाचा लॅविश लुक आपल्याला पाहता येतोय। तर नवी मुंबई विमानतळाचा हा फोटो आपण पाहतोय। कशा पद्धतीने हे विमानतळ आहे, सज्ज झालेलं आहे विमानतळ। उद्या याचं उद्घाटन होणार आहे। अतिशय सुंदर असं हे विमानतळ बांधण्यात आलेलं आहे। अद्ययावत सोयी सुविधा सुद्धा इथे प्रवाशांना पुरवण्यात आलेल्या आहेत। अतिशय मोठं असं हे विमानतळ आहे आणि त्यामुळे बहुप्रतीक्षित असं विमानतळ उद्या त्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे। 45 दिवसांनंतर इथून खरं तर वाहतूक सुरू होणार आहे। याचे एक्सक्लुझिव्ह फोटो आपण झी 24 तासवर पाहतोय।